नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण ऑन बॅलन्स व्हॉल्यूम, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये शॉर्टकटमध्ये ओबीव्ही म्हटलं जातं, आणि हा ओबीव्ही एक व्हॉल्यूम बेस्ड टेक्निकल इंडिकेटर आहे की जो शेअर बाजारामध्ये खरेदी आणि विक्रीचा जो दबाव जो आहे तो ओळखण्यासाठी याचा सगळ्यात जास्त उपयोग जो आहे तो होत असतो. खालच्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर इथे एक चित्र तुम्हाला दिसेल की ज्याच्यामध्ये ओबीव्ही 9 सिंपल मुव्हिंग ॲव्हरेज बरोबर दाखवलेला आहे, आणि अशा पद्धतीने एक सिंपल एक स्ट्रेट लाईन आपल्याला रेषा दिसते का जी घटताना दिसते. जर इकडे आपण वाय ऍक्सिस वरती जर बघितलं तर तिथं आपल्याला वजामध्ये व्हॅल्यूज दिसत आहेत, म्हणजे कालच्या पेक्षा इथं व्हॉल्यूम जे आहे, जी आर्थिक देवाणघेवाण जी आहे ती आपल्याला इथं घटताना दिसते. म्हणून हा व्हॉल्यूम बेस्ड टेक्निकल इंडिकेटर आहे. हे सगळ्यात महत्वाचा पॉइंट इथं लक्षात ठेवण्यासारखं आहे. तर हा ओबीव्ही इंडिकेटर कसं काम करतो ते अगदी सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर वन बाय वन या गोष्टीला समजून घेऊयात. तर इथं जर आपण बघितलात आणि त्यातली त्यात इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की हे झिरो लाईनच्या खाली किंमत किंवा ह्या ओबीव्ही इंडिकेटरची व्हॅल्यू आपल्याला होताना दिसते. याचा अर्थ असा आहे की कालची किंमत जी आहे, कालची किंमत जिथे कुठे क्लोज झाली त्यापेक्षा क्लोजिंग प्राइसच्या तुलनेत जे आहे ते कमी झालेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला इथं वजा व्हॅल्यू जे आहेत त्या बनताना दिसतात, आणि त्यामुळेच -1 मिलियन, -2 मिलियन, -4 मिलियन, -7 मिलियन अशा पद्धतीने होते. म्हणजे कालची जर क्लोजिंग प्राइस 45 रुपयांची होती आणि त्यापेक्षा आजचा जर बंद भाव हा 35 रुपयांच्या आसपास बनताना दिसतोय, त्यामुळं कालची जी व्हॉल्यूम आहे त्यामध्ये आजची व्हॉल्यूम जी ती सबट्रॅक्ट होणार आहे. म्हणजे काल जर 45 मिलियनचं व्हॅल्युएशन जर होतं, तर त्या हिशोबाने आजची व्हॉल्यूम जी आहे ती वजा होताना दिसेल, आणि त्यामुळे तो इंडिकेटर जो आहे तो खालच्या बाजूने आपल्याला ढकलताना लक्षात येऊन जाईल. हेच जर आणखीन सोप्या भाषेत जर सांगायचं जर झालं तर लेट मी शो यू दॅट ऑल्सो. एकदम सोप्या भाषेमध्ये ऑन बॅलन्स व्हॉल्यूम चं कन्सिडरेशन. तर समजा उदाहरणार्थ जर इथं जर कन्सिडर करायचं जर झालं तर कालचा जो क्लोज जो होता, कालचा क्लोजचा भाव, अ, कालचा क्लोज भाव समजा आपण असं कन्सिडर करूयात 45 रुपयांच्या आसपास होता, आणि आजचा जो बंद भाव जो आहे, आजचा क्लोज किंवा आजचा बंद भाव हा 35 रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे कालपेक्षा आजची किंमत जी काय झाली आहे ती घट झाली आहे. मग असं जर झालं तर त्यावेळेस ऑन बॅलन्स व्हॉल्यूम ज्यावेळेस काढली जाते, तर त्यावेळेस आजचा ओबीव्ही जो आहे, कालचा जो ओबीव्हीची व्हॅल्यू असेल, कालचा ऑन बॅलन्स व्हॉल्यूम, त्याची व्हॅल्यू वजा आजची व्हॉल्यूम त्यामधनं केली जाईल. आणि ती आजची व्हॉल्यूम ज्यावेळेस येईल किंवा ओबी येईल ती आपल्याला घट होताना दिसेल, कारण कालच्या बंद भावापेक्षा आपल्याला ती खाली झाली आहे, आणि त्यामुळं आपल्याला अशा प्रकारचा स्लोप जो आहे त्या ओबीव्ही इंडिकेटर मध्ये होताना दिसेल. आणि हे जर असं जर होतंय तर तिथे सेलर्स किंवा मंदीवाले जे आहेत ते टोटल कंट्रोलमध्ये आहे, ही गोष्ट तिथं आपल्याला त्या ओबीव्ही वरनं लक्षात तिथे येते. आणि हे महत्वाचा मुद्दा इथे ह्या ओबी वरनं लक्षात येईल. याच्या उलट जर कालचा बंद भाव इथे, बंद भाव हा 20 रुपयांचा होता, आणि आजचा जो बंद भाव जो आहे समजा 30 रुपयांचा जर असेल, तर यावरून आपल्या लक्षात येतं की इथे व्हॉल्यूम मध्ये वाढ झालेली आहे. म्हणून आजची जर ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जर काढायची आहे तर कालची ओबीव्हीची रिडिंग, ऑन बॅलन्स व्हॉल्यूमची रिडिंग अधिक आजची पूर्ण व्हॉल्यूम यांचं बेरीज तिथे केली जाईल, आणि त्यानुसार आपल्याला तो जो स्लोप जो आहे तो वाढताना दिसेल, म्हणजे वाढ होताना दिसेल. आणि ह्यावरनं आपल्याला ही गोष्ट लक्षात तिथे येते की तिथे खरेदीचा जो कल जो आहे, लोकवाल्या लोकांचा जो दबाव जो आहे, किंवा आपण त्यांना म्हणतो बुल्सचा जो दबाव जो आहे तो वाढत आहे, आणि त्यामुळे इथं ओबीओचा किंवा ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा जो स्लोप जो आहे तो वाढत आहे. हे एक सिंपल सी अंडरस्टँडिंग तिथं आपल्याला इथं लक्षात येणं गरजेचं आहे. आता जाऊयात परत प्रेझेंटेशन कडे, आणि तिथनं चेक करूयात की नेमकं काय प्राइसच्या बिहेवियर मध्ये जे आहे ते होत आहे. सगळ्यात महत्वाचं, ही जी माहिती दिली जाते ही शैक्षणिक उद्देशांसाठी आहे. याच्यामधनं ट्रेडिंग, व्यापार
इतर कुठल्याही डेबिट प्रकारचं मध्ये ट्रेडिंग रिकमेंडेशन, ट्रेडिंग टिप्स जे आहे दिलं गेलेलं नाहीये, ही गोष्ट तिथं लक्षात राहून द्या. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जेव्हा केव्हा आपण चार्टवरती प्राइसला बघत असतो तर अशा पद्धतीने ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा जो इंडिकेटर जो आहे तो आपल्याला इंडिकेशन करताना तिथे दिसेल. तो अशा पद्धतीने दिसेल की सुरुवात जर कालच्या भावापेक्षा आजचा भाव जर वाढत आहे तर त्याचा जो स्लोप जो आहे तो वाढ होताना दिसेल. ट्रेंड वाईज थोडा बहुत करेक्शन जर येत आहे तो खाली जाताना दिसेल. जर वाढ होतोय तर येथे आपल्याला बुल्स किंवा तेजीवाले जे आहेत ते कंट्रोलमध्ये येताना तिथं दिसतील. याबरोबरच तो घटतोय, पुन्हा खालच्या बाजूला घटतोय, म्हणजेच इथे मंदीवाले जे आहेत ते कंट्रोलमध्ये आहे, ही गोष्ट तिथे आपल्याला लक्षात येईल. आणि हे महत्वाचा मुद्दा इथे येतोय, इंडिकेटरमध्ये ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा असा प्रकारे ही गोष्ट दिसेल आणि खालच्या बाजूला टायमिंगच्या हिशोबाने गोष्ट दिसेल. म्हणून जे मी अगोदर सांगितलंय की जर कालच्या क्लोजिंग प्राइस पेक्षा, कालच्या बंद भावापेक्षा आजचं व्हॉल्यूम, आजची किंमत जर जास्त जर असेल तर ऑटोमॅटिकली आजची व्हॉल्यूम जी आहे कालच्या ओबीव्ही मध्ये जोडली जाते आणि ती आपल्याला वाढ होताना दिसते. ह्याचबरोबर आजची क्लोजिंग प्राइस कालच्या क्लोजिंग प्राइस पेक्षा जर खाली असेल तर त्या केसमध्ये आजची जी व्हॉल्यूम आहे कालच्या ओबीयू मधनं वजा होताना दिसते आणि त्याच्यामुळे त्याचा जो कल जो आहे तो खाली जाताना दिसतो. परंतु कालची क्लोजिंग प्राइस आणि आजची क्लोजिंग प्राइस ही जर सारखीच असेल तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नसतो आणि ती एक आडवी रेषा आपल्याला ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मध्ये तिथं बनताना दिसेल. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न त्यामध्ये येतो तो म्हणजे ह्या ऑन बॅलन्स व्हॉल्यूम इंडिकेटरचा वापर जो आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे, हे एक महत्वाचा मुद्दा येतो. तर तुमच्या इलिस्ट्रेशन, तुमच्या माहिती करता पर्पजसाठी इथं मी एक ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचं एक चार्ट इथं केलाय, जो की एक लाईन चार्टच्या माध्यमातून आहे. जास्त आपल्याला इथं कॅन्डल वगैरे काही करायचं नाहीये. इंडिकेटर्स मध्ये कसं करायचंय ते पुढच्या स्लाइडवरती मी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस आपण चार्टवरती जाऊयात. तर इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की झिरो लाईनच्या खाली आहे, शून्य लाईनच्या खाली आहे, म्हणजे याच्यामध्ये ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मध्ये घट होताना दिसते. कालची जी क्लोजिंग किंमत जी होती किंवा जी काही कुठली प्राइस होती किंवा 2 दिवसापूर्वीची प्राइस होती त्याच्या कम्पॅरेटिव्हली इथं कंटिन्युअसली घट जी आहे ती आपल्याला होताना तिथं दिसत आहे. म्हणजे काय, जर शेअरचा भाव जो आहे इथं सरळ सरळ अर्थ काय, शेअरचा भाव इथं काय होतोय, घट होतोय आणि तो घट होतानाच ऑन बॅलन्स व्हॉल्यूम ओबीव्ही सुद्धा ती घटताना आपल्याला जर दिसत असेल तर इथे टोटल कंट्रोल जो आहे तो मंदीवाले किंवा सिंपल भाषेमध्ये बियर्सचा समजला जातो. आता तो समजण्यासाठी काय आहे, इथं आपल्याला सरळ सरळ लक्षात येते की शून्य लाईनच्या खाली आहे, शेअरचा भाव सुद्धा घट होताना दिसतोय, खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसतोय. म्हणजेच याच्यामध्ये जी कुठली संधी निवडायची तुम्हाला, ती विक्रीची संधी निवडायचं, हे एक गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवण्यासारखी आहे. जर पाठीमागील हे 2-3 दिवसापूर्वीचा चार्ट आहे त्यामध्ये आपल्याला कळतंय की ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास किंमत येते आणि त्या ट्रेंड लाईनला किंमत आल्यानंतर तिकडनं प्राइस जे ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जी ती पुन्हा घट होताना दिसते, पुन्हा दूर गेल्यानंतर पुन्हा त्याच्या आसपास येते. परंतु आजच्या ह्या सेशनमध्ये आपल्याला लक्षात येतंय की ह्या ऑन बॅलन्स व्हॉल्यूमला त्याने ब्रेक केलंय आणि तिकडनं एक चांगली रिकव्हरी जी आहे ऑन बॅलन्स व्हॉल्यूम आपल्याला करताना दिसते. म्हणजे -8 मिलियन कडनं ती बंद व्हायचा जो भाव जो आहे तो -4 मिलियन कडे आपल्याला होताना दिसतो. म्हणजे -8 लाख, मी थोडक्यात सिंपल भाषेमध्ये म्हणतोय, 8 लाखावरनं -4 लाखावरती आले, म्हणजे एक सुधारणा तिथे झाली, भले ती पॉझिटिव्ह मध्ये नाही आली. तर ही एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्याचा आहे. जर वधारत आहे याचा अर्थ असा आहे की तो शेअरचा भाव जो आहे तो वधारत आहे आणि तो जर वधारत आहे तर ऑटोमॅटिकली ऑन बॅलन्स व्हॉल्यूम याच्यामध्ये खरेदी आणि विक्रीदारामध्ये कोणाचा जास्त दबाव जो आहे, खरेदीदार व विक्री करणारा, याच्यामध्ये कोण उजवा आहे याचं जे लोकजोखा जो आहे किंवा लाईव्ह सेंटिमेंट जो आहे ते देण्याचं काम ऑन बॅलन्स व्हॉल्यूम इंडिकेटर इथं करत असतं. तर इथं हा जो क्रॉस ओव्हर जो आहे हा 9:15 आपल्याला ओपनिंग टाइम दिसतोय. या 9:15 आपल्याला कळतंय की कालचा बंद झालेला भाव जो आहे किंवा व्हॉल्यूम जो आहे किंवा ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जो होता तो याच्या आसपास होता. पण त्याचबरोबर हे तर इंडिकेटर झालं, पण वरच्या बाजूला शेअरचा भाव सुद्धा काय होत होता, आज घटत होता आणि त्या घटणाऱ्या व्हॅल्यू बरोबर, किमतीबरोबर ऑन बॅलन्स व्हॉल्यूम सुद्धा घट होत होती. म्हणजे दोन्ही जर खालच्या बाजूला जात आहे म्हणजे तिथं कुठलंही रिव्हर्सल नाहीये आणि मेजर आपल्याला ट्रेंड जो आहे तो मंदीवाल्या किंवा बिअरवाल्यांच्या दिशेमध्ये जाताना आपल्याला तिथं दिसतोय.
परंतु जर तुम्ही इथं बघितलं तर मिडल ऑफ द डेला एक निच्चांक किंवा लो झाल्यानंतर अचानक ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जो आहे तो आपल्याला वाढ होताना दिसतो आणि त्या वाढ होताना आपण इथं सिंपल एक छोटीशी ट्रेंड लाईन जरी काढली किंबहुना अशी एक शार्प ट्रेंड लाईन जरी काढली तर या T1 मी याला म्हणतोय, याला T2 म्हणतोय आणि याला T3 म्हणतोय, अशा ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट होताना आपल्याला जर दिसत असेल तर त्या केसमध्ये तुम्ही त्या ट्रेडला किंवा त्या रिव्हर्सलला जे ते स्पॉट करू शकता का जे अतिशय कमी वेळेमध्ये आपल्याला चांगलं मोमेंटम दिसेल. दुसरं, जी -8 लाखाची किंमत होती किंवा -80 लाखाची किंमत होती ती -40 लाखावरती आली, म्हणजे ती आपल्याला वाढ होताना दिसते. म्हणजे ह्या ओबीव्ही ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मध्ये आपल्याला कोणाची ताकद दिसते? व्हॉल्यूमची ताकद दिसते, जे की आपण अगोदर चार्टच्या बॉटमला असं बार चार्टच्या माध्यमातून बघायचं. लाल असेल तर तिथं विक्रेता आहे, ग्रीन असेल तर तिथे खरेदीदार आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात यायची. परंतु ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ट्रेंड लाईन ज्या की टेक्निकल अनालिसिस मध्ये आपण शिकलेला आहोत त्या जर आपण वापरल्यात तर त्यामध्ये आपल्याला ती गोष्ट लक्षात येऊन जाते. जर ऑन बॅलन्स व्हॉल्यूम वाढ होते तर त्याचा अर्थ असा आहे की तिथे खरेदीदार बायरची ताकद जी आहे ती लपलेली आहे, ही लक्षात येते. त्याचबरोबर कालच्या क्लोजिंग प्राइस पेक्षा जर ऑन बॅलन्स व्हॉल्यूम तिथे घट होताना दिसते तर त्याचा अर्थ आहे की तिथे विक्रेते म्हणजे सेलर जे आहेत किंवा मंदीवाले जे आहेत ते स्ट्रॉंगर आहेत, हे आपल्याला तिथं लक्षात येतं. हे सिंपल सी गोष्ट आहे. चार्टवरती कशा पद्धतीने ऑन बॅलन्स व्हॉल्यूमला बघायचं याची आयडिया जी आहे ती तुम्हाला मी इथे सांगितलेली आहे. आय होप तुम्हाला ती गोष्ट लक्षात आली असेल. परत एकदा मी सांगतो, आजचा जो ओबीव्ही जो आहे तो कालच्या ओबीव्ही किंवा आजच्या व्हॉल्यूमवरनं आजचा ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जो आहे तो काढला जाईल. तर कालच्या पेक्षा आज जर शेअरची किंमत वाढत आहे तर कालचं ऑन बॅलन्स व्हॉल्यूम अधिक आजची व्हॉल्यूम जोडली जाईल आणि त्यामुळं आपल्याला ओबीव्ही म्हणजे ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जो आहे तो वाढताना दिसेल. जर आजचा भाव घटू राहिलाय मग कालची जी ओबीव्ही असेल, ओबीव्ही म्हणजे कुठली कालची जी असेल त्याच्यामधनं आजची व्हॉल्यूम जी ती वजा केली जाईल आणि त्यामधनं आजचा ओबीव्ही ची व्हॅल्यूम निघाली आणि ऑटोमॅटिकली ती कालच्या पेक्षा आपल्याला घट होताना दिसेल. हे एक सिंपलशी संकल्पना, मूळ संकल्पना ओबीव्हीच्या कॅल्क्युलेशनची आहे. ही एक गोष्ट तुम्हाला तिथे लक्षात नक्कीच आली असेल. तर ट्रेंड कन्फर्मेशनसाठी, ट्रेंड कन्फर्मेशन मध्ये जर तुमचा किमतीचा प्राइस जी ती भाव वाढते आणि त्याचबरोबर आपल्याला ऑन बॅलन्स व्हॉल्यूम सुद्धा वाढ होताना दिसते तर तो एक बुलिश सिग्नल कन्सिडर केला जातो. जर भावामध्ये घट होते आणि ऑन बॅलन्स व्हॉल्यूम सुद्धा घट होऊ राहिली त्याचा अर्थ जो आहे तो बेरिश सिग्नल आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्वाचा पॉइंटर तो म्हणजे डायव्हर्जन्सचा. म्हणजे काय? समजा मी इकडे वरच्या बाजूला भाव ही संकल्पना हे करतोय, तो भाव जो आहे तो अशा पद्धतीने वाढतोय, परंतु अनबॅलन्स व्हॉल्यूम जो आहे ती आपली कमी होते किंबहुना ती वाढतच नाहीये. तर हे दोघं एकमेकाच्या विरुद्ध दिशेमध्ये जाते, तिथं तुम्ही फसण्याची शक्यता जास्त असते. कारण जनरली व्हॉल्यूमवरनं आपल्याला ती गोष्ट लक्षात येऊन जाते आणि त्यावरनं अंडरस्टँडिंग येते की काय होतंय. त्याचबरोबर जर तुमचा भाव जो आहे तो अशा पद्धतीने घटतोय पण ऑन बॅलन्स व्हॉल्यूम ठराविक काळानंतर घटल्यानंतर तो पुन्हा वाढण्याच्या तयारीमध्ये, तर हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने होत आहे आणि तो ट्रेड जो आहे तुम्ही तिथं त्याला स्पॉट ऑन करू शकता. ही एक सिंपलची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी. आणि जर डायव्हर्जन्स तुम्हाला ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मध्ये दिसतोय किंवा तिथं तुम्हाला लक्षात येतं एका ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट होतंय तर ऑटोमॅटिकली तो तुमच्यासाठी एकदम बेस्ट ट्रेड तिथं जो आहे तो क्रिएट होताना तिथं दिसू शकतो. म्हणून ह्या ऑन बॅलन्स व्हॉल्यूमवरनं ही गोष्ट आपल्याला तिथं सहज लक्षात घेण्यासारखी आहे. म्हणून ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा उपयोग काय? ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मध्ये ताकद काय लपलेली आहे ते लक्षात येतं. दुसरं, ट्रेंड काय चाललाय तो लक्षात येतो आणि त्याबरोबरच ट्रेंडची सुद्धा पुष्टी तिथे येते. आणि ह्याबरोबरच जर डायव्हर्जन्स जर तुम्हाला लक्षात येत असेल तर डायव्हर्जन्स सुद्धा ऑटोमॅटिकली त्यावरनं अंडरस्टँड जो आहे तो होताना दिसेल. आता हा डायव्हर्जन्स नेमकं काय? जसं मी अगोदर सांगितलं की वरच्या बाजूला आपल्याला किमतीचा चार्ट दिसेल, जसं की इथं आपल्याला लक्षात येतं की किंमत जी ती वाढते. म्हणजे काय? 20 रुपयावरनं 30 रुपयावरती किंमत जाते, परत 22 रुपयाला येते, तिथून 35 रुपयाला जाते. त्याचबरोबर खालच्या बाजूला ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा इंडिकेटर आपल्याकडे राहील का ज्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की अशा पद्धतीने राईज होऊ राहिला, पण ठराविक काळानंतर त्याच्यामध्ये राईज होण्याऐवजी तो आपल्याला घट होताना तिथे दिसतोय. म्हणजे काय? किंमत तर वर चालली आहे, किंमत तिथे वर जाते, परंतु ऑन बॅलन्स व्हॉल्यूमने एक नवीन हाय बनवण्याऐवजी
तो घट होताना दिसतोय, म्हणजे दोघं एकमेकाच्या विरुद्ध दिशेमध्ये जाऊ राहिलेत. याचा अर्थ असा आहे की हे जे किमतीचा जो ट्रेंड तुमच्या समोर चार्टच्या माध्यमातून कॅन्डलस्टिकच्या माध्यमातून दिसतोय, हा लवकरच बदल होणार आहे. याच्यामध्ये बदल म्हणजे काय, एक रिव्हर्सल जो आहे तो होणार आहे. कारण ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जे आहे ते खरेदी आणि विक्रेत्यामध्ये कोण स्ट्रॉंगर आहे, खरेदीदार आणि विक्रेत्यामध्ये कोण स्ट्रॉंगर आहे याची आयडिया जी आहे ती देत असतं. आणि याच्या करंट स्टेटवर आपल्याला हे लक्षात येतं की हा जो ट्रेंड वरती चाललाय हा बदल होणार आहे, आणि याच्यामध्ये डायव्हर्जन्स म्हणजे विरुद्ध दिशेमध्ये दोघं चाललेत. आणि हा जर डायव्हर्जन्स जर होतोय तर ऑटोमॅटिकली याला त्या दिशेमध्ये आपण त्याला फॉलो करणं गरजेचं आहे. इन केस ऑफ रिव्हर्सल, इथं इनिशियल ट्रेंड कुठला होता, एक अप ट्रेंड इथं चाललेला होता दोघांमध्ये, ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मध्ये सुद्धा आणि किमतीमध्ये सुद्धा. पण ठराविक काळानंतर इथं ऑन बॅलन्स व्हॉल्यूमने वाढ होण्याऐवजी तिथं घट होऊ राहिली. याचा अर्थ त्याच्यामध्ये डायव्हर्जन्स होतोय, विरुद्ध दिशेमध्ये चाललेत, आणि तिकडनं युटर्न होऊन किंमत जी ती वीक आपल्याला जी आहे ती होताना तिथे दिसते. ह्याबरोबर दुसरा जो महत्वाचा मुद्दा जो आहे डाऊन ट्रेंड मध्ये, समजा तुमची किंमत अशा पद्धतीने चालते, आपण एक्झाम्पल सुद्धा बघणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. किंमत जी ती अशा पद्धतीने आपल्याला घट होताना दिसते. आपल्याला कळतंय 100 रुपयावरनं किंमत 50 रुपयाला आली, तिकडनं 75 रुपयांना, आणि तिथून 45 रुपयांना आली, पुन्हा 65 रुपयांना आली, पुन्हा 40 रुपयांच्या आसपास आपल्याला येताना दिसते. परंतु त्याच वेळेस ऑन बॅलन्स व्हॉल्यूम इंडिकेटर जर बघितला, त्यामध्ये आपल्याला घट होताना दिसते कालच्या क्लोजिंग भावापेक्षा. आणि ठराविक काळानंतर तिथे एक लो बनण्याऐवजी पुन्हा एक पुलबॅक होऊन एक हायर लो तिथं जर बनतोय, म्हणजे त्याची रिडिंग काही असो, तर त्या केसमध्ये ह्या अनबॅलन्स व्हॉल्यूमचा उपयोग जो आहे तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. तिथं फक्त तुम्हाला एक ट्रेंड लाईन तिथं काढायची आहे, आणि जेव्हा केव्हा किंमत जी आहे, प्राइस जी आहे, ते ट्रेंड लाईनच्या वरती तिथं क्लोज होते, तो एक ब्रेकआउट वाला लेवल राहतो, आणि इकडनं जो आहे तो एक रिव्हर्सल होऊन आपल्याला तो ट्रेंड मध्ये बदलाव होताना दिसेल. म्हणजे किंमत तर इथं घट होते, परंतु ऑन बॅलन्स व्हॉल्यूम खरेदी आणि विक्रीवाल्यांची व्हॉल्यूम जी आहे ती लो बनवल्यानंतर एक हायर लो तयार करते. आणि त्याचबरोबर त्याचा T1 जी ट्रेंड लाईन जी आहे, जी कंटिन्युअसली सकाळपासून पाठीमागच्या 5-10 दिवसापासून कंटिन्यू चालली आहे, त्याला ती ब्रेक जर करू राहिली, ब्रेकआउट जर देऊ राहिली, याचा अर्थ असा आहे की किंमत व अनबॅलन्स व्हॉल्यूम जे ते एकमेकाच्या विरुद्ध दिशेमध्ये आहेत. आणि यालाच या सिच्युएशनला आपण डायव्हर्जन्स असं म्हणतो. आणि जर डायव्हर्जन्स जर क्रिएट जर होऊ राहिला, तर ती एक तुमच्यासाठी किमतीमधली एक चांगली रिव्हर्सलची ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती होताना दिसू शकते. जनरली तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असतील, त्यामध्ये ते एकच पॉइंट मानतात की व्हॉल्यूम काय चाललंय, त्या व्हॉल्यूम काय आपल्याला व्यवस्थितरित्या सांगत असते. त्या व्हॉल्यूमवरनं आपल्याला तिथं नेमकं खरेदीदार स्ट्रॉंगर आहेत की विक्रीदार स्ट्रॉंगर आहेत याची आयडिया आपल्याला ती देत असते, त्यावरनं लक्ष देत असतं. आणि अशा पद्धतीने तुम्ही व्हॉल्यूमला ट्रॅक करू शकता ऑन बॅलन्स व्हॉल्यूमवरनं. परत एकदा मी सांगतो की जर जर याच्यामध्ये तुम्हाला व्हॉल्युम्स मध्ये जर गोष्टी जर लक्षात ठेवायच्या असेल, तर ह्या ऑनबॅलन्स व्हॉल्यूमची किंमत किंवा जी गोष्ट जी कशी काढली जाते, जर भाव त्या पर्टिक्युलर शेअरचा वाढ होतोय, याचा अर्थ असा आहे की कालची जी ओबीव्ही असेल, कालची ओबीव्ही मध्ये आजचा व्हॉल्यूम जो आहे तो अधिक केला जातो, आजचा व्हॉल्यूम त्यामध्ये ऍड केला जातो, आणि त्यामुळं आजची ओबीव्ही मिळते. आणि ती जर वाढत होऊ राहिली आहे, भाव सुद्धा अशा पद्धतीने वाढतोय, तर तिथे खरेदीदार जे आहेत ते स्ट्रॉंगर आहेत ही लक्षात येऊन जाते. जर भाव जो आहे तो अशा पद्धतीने घट होतोय, भावामध्ये अशा पद्धतीने घट होत आहे, आणि त्याचबरोबर ह्या आजचा ओबीव्ही कसा काढणार, मग हा जो ओबीव्हीचा जो चार्ट काढलाय तो कसा काढलाय, तर आजचा ह्या घट होणाऱ्या भावाच्या केसमध्ये जर आजचा ओबीव्ही जर काढायचा असेल, तर त्या केसमध्ये कालची जी व्हॉल्यूम असेल, कालचा जो ओबीव्ही असेल, त्यामधून आजची व्हॉल्यूम जी आहे ती वजा केली जाईल, आणि त्यानुसार त्याची रिडिंग जी ती आपल्याला अशा पद्धतीने घट होताना दिसेल. यामुळे आपल्याला लक्षात येईल की द बियर्स किंवा विक्रेते एकदम कंट्रोलमध्ये आहे, आणि जोपर्यंत ते एका ट्रेंड लाईनच्या वरती किंवा डायव्हर्जनची सिच्युएशन जोपर्यंत तयार करत नाहीये, तोपर्यंत आपण तिथं काही न करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून हा एक चांगल्या प्रकारचा किंवा उत्कृष्ट अशा प्रकारचा इंडिकेटर आहे. त्या इंडिकेटरवरनं आपल्याला व्यवस्थितरित्या आयडिया येऊन जाते की किमतीमध्ये नेमकं काय होत आहे, आणि कशा पद्धतीने आपण त्याला व्यवस्थितरित्या जे ते फॉलोअप करू शकतो. तर आता आपण चार्ट वरती जाऊयात, आणि त्यामधनं या ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा इंडिकेटरचा कसा वापर करायचा ते इथं बघूयात. तर ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा इंडिकेटरसाठी एक फ्युचर जो आहे, फ्युचरचा चार्ट माझ्या समोर असणं गरजेचं आहे. थोड्या वेळा करता
हे जे खालचे इंडिकेटर जे आहेत ते मी ते काढून टाकतो, कारण कन्फर्मेशनच्या हिशोबाने मी इथं कन्सिडर केलेत. जर तुम्ही किमतीचं किंवा भावाचं ह्या चार्टमध्ये जर तुम्ही जर बघितलात, जर तुम्हाला व्यवस्थितरित्या अंडरस्टँड येत असेल, तर किंमत जी ती कंटिन्युअसली घट घट होताना दिसते. त्याबरोबरच आणखीन एक गोष्ट लक्षात इथे येते, आणखीन एक गोष्ट इथं आयडिया आपल्याला समजते, की सिम्पली किंमत जी आहे ती पूर्णपणे अंडर एस्टिमेट आहे, पूर्णपणे खालच्या बाजूला जाऊ राहिली, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो पुलबॅक जो आहे तो होताना तिथं दिसत नाहीये. आणि इथे एक आजच्या दुपारच्या सत्रामध्ये किंमत अचानक जी ती वाढताना दिसते. आपल्याला कॅन्डलस्टिक्स वर तर ती आयडिया येऊ शकते का, ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. जर याला आपल्याला जर स्पॉट ऑन जर करायचं असेल, तर आपल्याला इथे एक लक्षात येऊन जाईल, की सकाळ सकाळ किमतीमध्ये किंवा भावामध्ये एक लक्षात इथे येते, की किंमत जी आहे सकाळी गॅप डाऊन झाल्यानंतर एक वधारली आणि त्यानंतर पुन्हा एक चांगल्या पद्धतीचा पोल, बेरिश पोल आणि फ्लॅगचा ब्रेकडाऊन दिल्यानंतर इथे एक बाईंग कॉन्ट्रास्ट जो आहे किंवा ऍक्शन जी ती होताना दिसले. मग भाव इथं आपल्याला वाढताना दिसला. ह्या 15 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये आपल्याला एक सिग्नल लक्षात आला, की किंमत जी आहे ती वाढ झाली. आता यामध्ये काय कशा पद्धतीचं वाढ झालं त्याचं जे कन्फर्मेशन जे ती ऑन बॅलन्स व्हॉल्यूम तिथे दिसते किंवा ते देते. मग त्याकरता इथं मी येतोय आणि तो टायमिंग, तो वेळ नेमकं काय होता आणि त्यानुसार ओबीव्ही किंवा ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचं इंडिकेटर जो आहे तो मला काय आयडिया तिथं देतोय, त्याची गोष्ट जी ती मला इथं लक्षात येणं सगळ्यात महत्वाचं आहे. तर तुम्ही टायमिंग बघितलं तर 1:30 टाइम दिसतोय. त्याला मी ऑन बॅलन्स व्हॉल्यूमला जे आहे ते वाढवतोय इथे, आणि इथे हा जो कर्सर इथे दिसतोय तो 9:15 कर्सर दिसतोय. म्हणजे आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये, आजच्या दिवसभरात 9:15 ह्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक गोष्ट इथे लक्षात येते, की 9:15 ह्या ओबीव्ही मध्ये सुद्धा काय होत होती, घट होत होती. परंतु पहिल्या 15 मिनिटासाठी किंमत जी आहे ती वरती जाताना दिसले आणि इथं ओबीव्ही तो घटत होता. आणि तो घट होत होत जवळ जर तुम्ही इथं जर बघितलं तर ह्या पर्टिक्युलर पॉइंटला होता. म्हणजे इथं जर एक सिंपलची आपण ट्रेंड लाईन जर काढली, नो डाऊट ही T1 आहे आणि ही जी आहे ती ट्रेंड लाईन T2 आहे. जसं किमतीवरती प्राइस वरती आपण बघितलं, की तिथे 1:30 प्राइस मध्ये रिव्हर्सल झाला होता. तर ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचं जर तुम्ही इथं जर बघितलं, जर जो बॉटम जो झाला होता जवळजवळ 1:15 झाला होता, आणि त्यामध्ये जर मी इथे ट्रेंड लाईन, छोटीशी ट्रेंड लाईन ह्या पर्टिक्युलर पॉइंट पासनं, ह्या पॉइंट मधनं किंवा ह्या पर्टिक्युलर पॉइंट मधनं पास होणारी जर काढली, किंवा हे जे शार्प जे एजेस जे आहेत त्या एजेस मधनं क्रॉस होणारी जर ट्रेंड लाईन मी जर काढू शकत असेल, तर ऑटोमॅटिकली त्यामधनं सुद्धा मला आयडिया जी आहे ती ही एक अशा पद्धतीने काढली आहे. आणि दुसरी, कालचा कालचा दिवसाचा जो टॉप होता त्याच्यापासून पास होणारी जर मी एक अशा पद्धतीची ट्रेंड लाईन जर काढली, अशी दुसरी ट्रेंड लाईन जी ती मला इथं बनताना दिसेल. तर दोन ट्रेंड लाईनचा उपयोग मी केलाय. एक ट्रेंड लाईन जे आहे त्या आजचा हा जो टॉप जो होता, जिकडनं प्राइस मध्ये फॉल झाला होता, तो पुष्टीसाठी मी काढलाय. आणि दुसरा जो आहे तो कालच्या दिवसाच्या ओबीव्ही ऑन बॅलन्स व्हॉल्यूम पासून काढला होता. जर इथं बघितलं तर तुम्हाला 1:15ला एक बॉटम झाल्यासारखं लक्षात आलं. परंतु ज्यावेळेस तुम्ही तुमचा कर्सर ह्या पर्टिक्युलर पॉइंटला ज्यावेळेस घेताय 1:30 तुम्हाला तिथे एकदम योग्य पद्धतीने असं लक्षात आलं, की बाबा ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जो घट इथं आपल्याला होताना होत होती, ती अचानक जी ती वधारायला सुरुवात झाली, त्याच्यामध्ये वाढ होताना सुरुवात झाली. त्याच्यामध्ये पहिली ट्रेंड लाईन जी आहे तिचा ब्रेक जो आहे तो केलेला आहे. त्याचबरोबर ती जी ब्रेक जो केलाय ती कालचा ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा जो ट्रेंड होता त्या ट्रेंडला त्यांनी ब्रेक जो आहे तो केलाय. त्याबरोबरच आजचा 12:15चा जो हाय जो होता ते सुद्धा त्यांनी ब्रेक जो आहे तो केलेला आहे. आणि त्याचा जो तुम्हाला अंदाज जो आहे तो 1:35 तो कळतोय. म्हणजे इथं जर व्हॉल्यूम वाढते आणि त्याचबरोबर व्हॉल्यूम फक्त काय ओबी ऑन बॅलन्स व्हॉल्यूम वाढते, त्यावेळेसच भाव सुद्धा आपल्याला काय दिसला, त्याच्यामध्ये वाढ होताना दिसलाय. म्हणजेच इथं एक रिव्हर्सल जो आहे तो रिव्हर्सल तयार झालेला आहे आणि त्या रिव्हर्सलला तुम्ही ट्रॅक करणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला रिव्हर्सल दिसतोय, सरळ सरळ जो लो जो आहे तो तुमचा स्टॉप लॉस प्लेस करून द्या आणि सरळ सरळ 3:15 टाइम पर्यंत, त्या टायमिंग पर्यंत पुन्हा चार्टला त्या प्राइस ऍक्शनला बघण्याचा अजिबात अजिबात जो आहे तो प्रयत्न करू नका. तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर ऑब्झर्व करत असाल, व्यवस्थित या चार्टला जर बघितलं तर ऑन बॅलन्स व्हॉल्यूम मधनं -7.66 मिलियन वरनं, म्हणजे 76 लाखापासून ही जी किंमत आली आहे, -76 लाखापासून ही किंमत जवळजवळ -42 लाख पर्यंत आपल्याला तिथं येताना ते दिसलीये.
आणि त्याच वेळेस जर किमतीचं आपण इथं जर बघितलं, हे जर मेजरमेंट जर आपण या पर्टिक्युलर पॉईंट पासून या पर्टिक्युलर पॉईंट पर्यंत जर बघितलं, तर हे जवळजवळ 3.57 मिलियन म्हणजे जवळजवळ 35 लाखची व्हॉल्यूम जी ती वधारताना दिसते. आणि ही जी व्हॉल्यूम जी गेली आहे, किंमत सुद्धा वाढ होत होती, हे सुद्धा होतं. म्हणजे हे तेजीवाले किंवा खरेदीवाल्यांच्या दिशेमध्ये, बायरच्या दिशेमध्ये आपल्याला जाताना दिसलीये. इरेस्पेक्टिव्ह तो ऑप्शन्स काय वाढला काय नाही झाला ते काही नाही, आपल्याला किंमत मध्ये सुद्धा वाढ होताना दिसते आणि व्हॉल्यूम सुद्धा वाढ होताना दिसते. म्हणजे इथं दोघंही एका दिशेमध्ये जातात आणि याला कन्व्हर्जन्स, दोघंही एका दिशेमध्ये जाऊ राहिले तर याला, या सिच्युएशनला, या स्थितीला कन्व्हर्जन्स म्हटलं जातं. आणि अशी स्थिती तुम्हाला ज्यावेळेस अशा छोट्याशा सिंपलच्या ट्रेंड लाईनच्या ट्रिकवरनं जर लक्ष देत असेल, तर तुमची ट्रेडिंग जी ती एकदम कमी होईल आणि तुम्ही त्याला जे व्यवस्थितरित्या ट्रॅक करू शकाल. त्याच वेळेस जर तुम्ही इथं बघितलं, तुम्ही म्हणाल की बाबा 1 वाजून 30 मिनिटाला झालं, पुढची 15 मिनिटाची कॅन्डल जी एवढी मोठी झाली नव्हती. आणि जर ह्या फ्युचर सारख्या चार्टमध्ये तुमची एंट्री तुम्हाला माहिती आहे मिळते, तर जवळजवळ फ्युचर जे आहे ते जवळजवळ इथं जर स्पॉट ऑन जर केलं 3 वाजून 15 मिनिटाच्या हिशोबाने, तर ऑलमोस्ट 250 पॉईंटनी आपल्याला रिकव्हर होताना दिसलं. ह्या फ्युचरच्या 2 वाजाच्या कॅन्डलला जे आहे फक्त 20 ते 25 पॉईंटचीच रेंज जी ती आपल्याला दिसेल. तर मी जर प्राइस रेंज जर बघितली, तर त्या फ्युचरची फक्त 24 पॉईंटचीच रेंज आहे. आणि यामध्ये तुमचा जो स्टॉप लॉस इथं असू शकतो तो फक्त 20 पॉईंटचा तो स्टॉप लॉस असेल. परंतु इथं जो तुम्हाला रिवॉर्ड मिळतो मित्रांनो, तो जवळजवळ 10 पटीमध्ये मिळतो. आणि हीच गोष्ट सगळ्यांकडनं मिस होते. प्रत्येक जो आहे कॅन्डल स्टिक्सला तो बघतोय किंवा इथं व्हॉल्यूमचे प्रोफाईल्स बघत बसतो, त्यावरनं काही होणार नाहीये. जर तुम्ही स्मार्टली ह्या ऑन बॅलन्स व्हॉल्यूमला जर व्यवस्थित त्या ट्रॅक जर केला आणि त्यामध्ये ट्रेंड लाईनचं कन्फर्मेशन, असा ट्रेंड आपल्याला खालच्या बाजून चालतो आणि तो ब्रेक होतोय, तर अगोदरच तुम्हाला तिथं लक्षात येईल की खरेदीदार किंवा विक्रीदार तिथं कंट्रोलमध्ये आहे का. ह्या केसमध्ये खरेदीदार कंट्रोलमध्ये जर आपल्याला अशा पद्धतीने ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचं ब्रेकडाऊन होताना दिसतंय, ट्रेंड लाईनचं ब्रेकडाऊन होतंय, तर ऑटोमॅटिकली तिथं विक्रीवाले जे आहेत ते कंट्रोलमध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. हा झाला पहिला मुद्दा होता ह्या पर्टिक्युलर सेशनचा, की ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा कशा पद्धतीने विनियोग, कशा पद्धतीने उपयोग केला गेला पाहिजे. आता पुढच्या पार्टकडे जाऊयात, तो म्हणजे सपोर्ट आणि सप्लाय आणि डिमांड झोन, ज्याच्यामधनं आपल्याला गोष्टींची लक्ष देणं गरजेचं आहे. मागणी आणि पुरवठा म्हणजे काय? मागणी म्हणजे वस्तूंची गरज आहे सरळ सरळ, आणि पुरवठा म्हणजे बाजारात उपलब्ध असणाऱ्या वस्तू. जर मागणी वाढली आणि पुरवठा जर कमी झाला, तर त्या सिच्युएशन मध्ये किंमत जी आहे ती आपल्याला अशी वाढ होताना दिसते. त्याचबरोबर जर पुरवठा जास्त झाला आणि मागणी जर कमी जर झाली, तर त्या सिच्युएशन मध्ये आपल्याला किंमत जी ती अशा पद्धतीने घट होताना दिसते. म्हणजे मागणी, याला आपण सरळ सरळ भाषेमध्ये जेव्हा केव्हा चार्ट आपण बघतो, त्याला डिमांड किंवा सपोर्ट असं म्हटलं जातं. ज्यावेळेस डिमांड वाढते किंवा तो किंमत जी आहे त्याच्या सपोर्टच्या आसपास असते, त्यावेळेस त्याचा पुरवठा कमी असतो आणि मागणी वाढल्यामुळे किमतीमध्ये आपल्याला वाढ होताना दिसते. सरळ सरळ पुरवठा म्हणजे त्याचा सप्लाय किंवा ज्याला आपण रेजिस्टन्स म्हणतो, त्यामध्ये सप्लाय जो आहे किंवा त्याचा पुरवठा जो आहे तो सगळ्यात जास्त असतो आणि मागणी जी ती कमी असते, त्यामुळे आपल्याला किमतीमध्ये, प्राइसमध्ये जी आहे ती घट होताना दिसते. हे सरळ सरळ कॉम्बिनेशन जे ते लक्षात ठेवण्यासारखं आहे. तर ह्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, जर याचा जर मागणी जर वाढत आहे जर ऑप्शन्सच्या केसमध्ये, तर ऑब्व्हियसली त्याचा प्रीमियम वाढणार आहे. आणि जर जास्त पुरवठा झाला तर ऑब्व्हियसली त्याचा प्रीमियम जो आहे तो कमी होणार आहे. म्हणून जर तुम्हाला XYZ कंपनीचा शेअर जर 100 रुपयाला ट्रेड करतोय आणि त्या केसमध्ये तुम्ही 105 रुपयांचा त्याचा सीई म्हणजे कॉल खरेदी करताय, तो तुम्ही एक्सपेक्ट करताय की तिथे ऑन बॅलन्स व्हॉल्यूमच्या बेसिसवरती किंवा डायव्हर्जनच्या बेसिसवरती की किंमत ही 100 रुपयापासून 110 रुपयाला जाणार आहे. आणि तो जो 105 रुपयांचा कॉल तुम्ही समजा 5 रुपयांना घेतला आणि ती जर स्पॉट 100 रुपयावर 120 रुपयावरती जातोय, तर हा नवीन प्रीमियम जो आहे तो जवळजवळ 7.5 रुपयांचा होईल आणि त्या केसमध्ये तुमचा जो आहे तो तिथं फायदा होताना दिसेल. म्हणून चार्ट्स ज्या वेळेस बघत असतात त्यावेळेस ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की तिथं तुम्हाला काही कंट्रोल तिथं दिसतोय का, आणि जर तो कंट्रोल दिसतोय तर त्याला व्यवस्थितरित्या तुम्ही फॉलो ऑन करू शकता का, हे तिथं गरजेचं आहे. दुसरं महत्वाचा मुद्दा, शेवटी शेवटी मला सांगायचा मुद्दा हा राहील की मी चार्ट्स वरती भरपूर काही गोष्टी बघितल्या, चार्ट्स मध्ये मला तो रिव्हर्सल सापडला, पण मी त्याला शोधू शकलो नाही, त्याला थांबू शकलो नाही. जर तुम्ही ह्या ऑन बॅलन्स व्हॉल्यूमला जर बघताल,
तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येऊन जाईल, पाठीमागच्या 5, 7, 10 दिवसापासून ही जी ऑन बॅलन्स व्हॉल्यूम जी आहे ती अधिक किंवा शून्याच्या व्हॅल्यूवरनं जवळजवळ ती घट होताना आपल्याला दिसते. म्हणजे जवळजवळ 10,000च्या व्हॉल्यूमवरनं वजा 80 लाखच्या व्हॉल्यूमवरती आपल्याला जाताना दिसते. आणि त्याच्यामध्ये एक जर बॉटम होतोय किंबहुना एक चॅनलचा सपोर्ट सुद्धा आपल्याला खालच्या बाजूला तिथं बांधताना दिसतोय. एक चॅनलचा तिथं सपोर्ट झाल्यानंतर एक ब्रेकआउट सुद्धा आपल्याला जनरली होताना दिसतो. याच्यावरनं आपल्याला कन्फर्मेशन हे कळतंय इथं त्याचा सपोर्ट झालाय आणि इनिशियली लवकरात लवकर त्याचा ब्रेकआउट जो आहे जर मी इथं पकडला तर माझ्यासाठी हा स्टॉप लॉस जो आहे ऑन बॅलन्स व्हॉल्यूमवरती राहणार आहे आणि त्याचा जो नियरेस्ट रेजिस्टन्स राहणार आहे ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास राहणार आहे की जेव्हा केव्हा व्हॅल्यू किंमत माझ्या दिशेमध्ये जाईल आणि त्याला क्रॉस करून त्याला व्यवस्थितरित्या जर होल्ड ऑन करेल टिकेल तर तो माझ्यासाठी काय राहणार आहे टार्गेटेड झोन आहे राहणार आहे. आणि त्या केसमध्ये मी तिथं वरती भाव किंवा किंमत काय चाललंय किंवा M2M प्राइस मध्ये प्रॉफिट मला किती दिसतंय त्याकडे मी अजिबात लक्ष देणार नाही. मला फक्त एकच लक्षात राहील की इथे ऑन बॅलन्स व्हॉल्यूमने एक चांगल्या प्रकारचा चांगल्या पद्धतीचा काय केलाय ब्रेकआउट केलाय आणि त्या ब्रेकआउटच्या बळावरती बेसिसवरती मी त्या ट्रेडमध्ये थांबणार आहे आणि त्याचा ऑन बॅलन्स व्हॉल्यूमचा ट्रेंड लाईन नुसार रेजिस्टन्स कुठं आहे तो मी बघणार आहे. त्याच्यासाठी वाट बघणार आहे. त्याच्यामध्ये प्रॉफिट किंवा लॉस काय चाललाय तो बघणार नाहीये. त्याचबरोबर मी मानसिकदृष्ट्या इतका सक्षम असेल की माझा स्टॉप लॉस एकदा काही हा लो तुटला काय माहिती किंमत खालच्या बाजूला सुद्धा जाऊ शकते. त्याबरोबरच जो आहे मी त्याला क्रॉस ऑन चेक ऑन जे ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चेक करणं सगळ्यात